अमरावतीमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे। प्रति क्विंटल मागे 2 किलो ज्यादा कापूस घेतल्याचा आरोप करण्यात आलाय। सीसीआयच्या ग्रेडरवर फसवणुकीचा आरोप करण्यात आलेला आहे। 36 क्विंटलचा कापूस परत पाठवल्याची ही तक्रार करण्यात आलेली आहे। अमरावती जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची शासकीय खरेदी करणाऱ्या सीसीआयच्या ग्रेडरकडून फसवणूक करण्यात येत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे। अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यात धागा येथे शासनाच्या सीसीआय मार्फत कापूस खरेदी सुरू आहे। मात्र शासनाच्या नियमाप्रमाणे 34.2 लिंडचा म्हणजेच सरकीची मात्रा असलेला कापूस खरेदी करावा असा निर्देश असूनही 36 लिंडच्या प्रतवारीची मागणी केली जाते। अन्यथा कापूस परत पाठवला जातो। शिवाय प्रति क्विंटल कापसाच्या वजनामागे 2 किलो अतिरिक्त कापूस घेतला जात असल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय आणि याबाबत शेतकऱ्यांनी सीसीआयच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारही दाखल केली आहे।